कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या उक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी हॉस्पिटलाचे उद्घाटन करच्याक बेजार ना, पण हॉस्पिटलात MRI मशीन आणि इतर आवश्यक सामुग्रीनंतर राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक. कारवार राज्य सरकारच्या शेतकऱ्याविरोधी धोरणाचो निषेध करून भाजपा खिंचान आंदोलना वेळार 150 कोटी रुपये खर्च करून बांधिल्ल्या हॉस्पिटलाच्या उद्घाटनाबद्दल तुमगेल मत कितें असो प्रश्न कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या रिपोर्टरान भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमकां विचारिल तेन्ना त्या वेळार भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी सांगले की आपूण MLA आशिल्ले त्या वेळार येडियुरप्पा सरकारान ह्या हॉस्पिटलाक 150 कोटी रुपये दिले. आज हे हॉस्पिटल बांधून तयार झाले आसा आणि ह्या हॉस्पिटलाच्या उद्घाटनाक मुख्यमंत्री सिद्धरामय्या येता म्हण माहिती मेळ्ळा. मुख्यमंत्री येवन उद्घाटन करच्याक बेजार ना जाल्यार आमगेल्या सरकारा वेळार 30 कोटी रुपये उपकरणाक मत दिले, जशे MRI मशीन आणि इतर सामुग्री हे सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल जावूं जाय म्हण. त्या 30 कोटी रुपयांतल्यान MRI मशीन आणि इतर आवश्यक सामुग्री हाड घेऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या उद्घाटनाक येऊ. आमगेल्या सरकारान नवीन हॉस्पिटल बांधून दिला जाल्यार जुनी पुराय सामुग्री हाडून त्या नवीन हॉस्पिटलात घाईल आसात. आज त्या हॉस्पिटलाची अशी हालत जाला की आम्ही दिल्ली 4 रुग्णवाहिका डायलिसिस मशीन सम दिसते ना. MLA सतीश सेल हेमी सांगले की 1-2 आम्ही हॉस्पिटल करता म्हण, पण हा सांगू इच्छिता की तुम्ही पहिले एक हॉस्पिटलात मान्यता दियात. पहिले हॉस्पिटलात कित जाय ते सामुग्री हाडा. अपघाता वेळार MRI करच्याक हिंगा एक मशीन ना. लोकांक गोंयाक मणिपाल ना तर मंगळूर वच पडटा. सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलात कित जाय ते दिवूंक जाय आणि डॉक्टर बी हाण दवरूं जाय. ह्या हॉस्पिटलात हार्ट स्पेशलिस्ट आणि न्यूरोसर्जन डॉक्टराची खूप मोठी गरज आसा. ही दोन्ही मागणी जनतेली काँग्रेस सरकारान पूर्ण करची असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. या वेळार उत्तर कन्नड जिल्हा BJP अध्यक्ष NS हेगडे, कारवार नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, पक्षाचे प्रमुख नेते, विविध मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, सार्वजनिक हजर आशिल्ले. आज आम्ही कारवारा भितर 150 कोटीचे आपले येडियुरप्पाचे BJP सरकार असताना दिल्ले. हांव MLA असले त्यांना 150 कोटीचे एक आता हॉस्पिटल रेडी झाला. त्याचे उद्घाटनाक मुख्यमंत्री येता म्हणून आमकां बातमी कळली. मुख्यमंत्री येऊन घेऊन उद्घाटन करच्याक बेजार ना, परंतु आम्ही जो किती येडियुरप्पान त्यांना 30 कोटी रुपये उपकरणाक म्हणून दिले. MRI मशीनाक इतर खंयचे सिव्हिल हॉस्पिटल जाय, सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जावूं जाय. हेचे खातीर कितें आपले मुख्यमंत्र्यान त्यांना येडियुरप्पाजी बोम्माई सरान केले. ते पैसे दिवन घेत आज MRI बी सगळे मशीन हाडून ओपनिंग करू येऊ. आम्ही नवीन हॉस्पिटल बांधून दिलात, ओल्ड पुरा सामग्री हाडून ते नवीन हॉस्पिटलाक घायला आणि आज ते हॉस्पिटलाचे दिवाळ करून उडयला. आम्ही दिल्ली 4 ॲम्ब्युलन्स ते बी नापत्ते दिसते नात. आम्ही दिले डायलिसिस मशीन सुद्धा समज दिसते नात. आज किती हॉस्पिटलाक जाय सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल यांचे शासकान 2 पटी सांगले. 1-2 आपण हॉस्पिटल करता म्हणलं. एक हॉस्पिटलाक मान्य दिया. पहिले हॉस्पिटलाक किती जाय सामग्री हाडा. लोक इंच्याने ॲक्सिडेंट जाल्यार मंगळुरा वयतात, गोवा वयतात, हुबळी वयतात. ॲक्सिडेंट जाल्यार त्यांना MRI करूंक हांगा मशीन ना. सगळीतले उलयतात व्हडले भडाकी जाल्यार आज काँग्रेस सरकार हेका सकल पडले आसा आणि आमगेलेच पैसे आज तुमगेले पैसे म्हणून सांगून केल्ले आसा. हेका आमी सगळे आग्रह करतात. सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलाक किती जाय ते सगळे दिवू जाय आणि डॉक्टर लोक सुद्धा हांड दवरता म्हणून आग्रह करते आसात. आम्ही BJP सरकार असताना सगळे डॉक्टर इतले येयलात, परंतु हार्ट स्पेशलिटी आणि न्यूरोसर्जन 2 नासले. आज ते काँग्रेस सरकारान पुरा करून दिवंक म्हणून आम्ही आग्रह करते. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. साईदीप हार्डवेअर कारवार.
आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.